Good morning students. पाठ्यमागच्या वेळेला आपण ग्रॅव्हिटेशन टॉपिक सुरू केलेला आहे. ग्रॅव्हिटेशन मध्ये सुरुवातीला काही केपलर्स लॉज आपण तीन सांगितले, त्याच्यानंतर युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन म्हणजे न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, त्याचा फर्स्ट स्टेटमेंट, त्याचं इक्वेशन, त्याच्यामध्ये असणारा कॅपिटल जी हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, त्याचं SI युनिट, डायमेन्शन्स याच्या बाबतीत चर्चा केली. याची व्हॅल्यू जी आहे ती 6.67 × 10⁻²⁷ SI युनिट मध्ये आहे आणि याचा वापर कॅल्क्युलेशन मध्ये करावा लागतो. आपल्याला याचा वापर कॅल्क्युलेशन मध्ये करावा लागतो. या ठिकाणी ग्रॅव्हिटेशन फोर्सचा G m1 m2 असं लिहितो आपण R² या जी ची व्हॅल्यू ठेवायची. मग या 6.67 उदाहरणार्थ 6.67 × 10⁻²⁷ अर्थ समास घेतलं तर अर्थ समास असेल 6 × 10⁻²⁴. दुसऱ्या भागात ऑब्जेक्ट समास असेल 100 डिव्हाइडेड बाय डिस्टन्स काय असेल ते आता इथे गुणाकार ह्या संख्येचा करायचं. अर्थात 6.4 अर्थ समास किंवा अर्थची रिलीज आपण घेऊया. अर्थ समास ऍक्च्युली आहे 5.98. आता या दोन संख्यांचा गुणाकार करायचं तेवढं सोपं तोंडी तर होणार नाहीये. आणि ऑब्जेक्टिव्हला जर अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन करायचं असेल तर तुम्हाला तिथे लॉग टेबल वेळच नसतो, लॉग टेबल अलाउड पण नाही ऍक्च्युली. आता तुम्हाला तोंडी कॅल्क्युलेशन करायचं आहे, काय करा तर 5.98 हे आपण बघूया. मग प्रत्येक वेळी ही व्हॅल्यू असेल, दुसरं पण मास असेल, पण हा कॅपिटल जीचा कॉन्स्टंट मध्ये तो तसा राहणार आहे. मग आता इथं याची व्हॅल्यू लिहिताना जर 2/3 लिहिली तर इथे पॉवर असेल -10 असेल. कशी काय राहिली तर 2/3 केलं तर 2 भाग जात नाही 0, परत इथला 0, 20 3 × 18 परत राहणार 2, परत झाले 0 म्हणजे 20 3 × 18 3 × 18 7 6 6 8 आणि मग −10 केले. आता इथं हा 6 घालणार तिथे 7 होतोच. आणि मग या ठिकाणी हा डेसिमल पॉईंट घेतला की अजून एक पॉवर -1 ऍड होते म्हणजे -11 होतं. म्हणजे ही संख्या तुम्हाला जर कॅल्क्युलेशनसाठी वापरायची असेल तर अशी वापरायची, हे पण लक्षात असू द्या. जर तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला तोंडी कॅल्क्युलेशन मध्ये वापरायची असेल तर 6.67 तुम्ही काय करणार आहे 2/3 या 2 गुणता 3 भागता येईल. अशा पद्धतीने याचं कॅल्क्युलेशनसाठी हा फॅक्टर वापरला जातो, कॅल्क्युलेशनसाठी हा फॅक्टर वापरला जातो. आता कॅपिटल जी त्याचं युनिट डायमेन्शन्स आपण सांगितलेलं आहे, त्याची व्हॅल्यू आपण आता मांडलेली आहे. आता पुढे आपण मागच्या जात शेवटी असं सांगितलं की ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे ग्रॅव्हिटीमुळे असणारं ऍक्सिलरेशन. आणि मग असंही म्हटलं की ग्रॅव्हिटी जी आहे याचं पण असं तुम्हाला विचारलं जात. ऑब्जेक्टिव्ह विचारलेलं आहे, सीईटीच्या परीक्षेमध्ये विचारलेलं पाठीमाग व्हॉट इज द असाइनमेंट ऑफ ग्रॅव्हिटी, तर ग्रॅव्हिटीचे असाइनमेंट काय असणार. तर ग्रॅव्हिटी म्हणजे काय, ऍक्सिलरेशन ग्रॅव्हिटी वेगळं आणि ग्रॅव्हिटी वेगळं. तर ग्रॅव्हिटी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि त्यामुळे ग्रॅव्हिटीचं ऍक्सिलरेशन आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्सिलरेशन सॉरी युनिट न्यूटन असेल डायमेन्शन्स त्याची 1 in length 1 in mass 1 in strength तर ग्रॅव्हिटी वेगळी टर्म आहे आणि त्या ग्रॅव्हिटीचं ऍक्सिलरेशन ऍक्सिलरेशन ग्रॅव्हिटी ज्याला आपण स्मॉल जी असं म्हणतो, ज्याला आपण स्मॉल जी गुरुत्वीय त्वरण मराठीमध्ये म्हटलं जातं. तर हे ऍक्सिलरेशन टू ग्रॅव्हिटी जे आहे तर फॉर्म्युला काय असेल. आता त्यासाठी आपण अर्थ कन्सिडर अर्थ काढायचं, आपल्याला अर्थ कन्सिडर करतोय. अर्थ समास कॅपिटल एम, अर्थ रेडियस आर, अर्थ हा स्पियर आहे चेंडूसारखा आपल्याला अर्थचा म्हणून त्याची रेडियस आर घेतली, मास एम घेतलं. कुठल्याही बॉडीचं मास कुठं असतं ऍक्च्युली हो तर त्याच्या सेंटर असतं असं मांडलं जातं. ऍक्च्युली बॉडीमध्ये पूर्ण मास विभागलेला असतो पण ज्या हे मास कुठल्या तरी दुसऱ्या बॉडीवरती फोर्स म्हणून ऍक्ट होतं त्या ते मास कुठं असलं असण्यासारखं असतं सेंट्रल असं सेंटर ऑफ मासमध्ये सांगितलं जातं. आणि दुसरं छोटंसं मास आहे, दुसरं एक छोटंसं मास आहे एम. आता इथं हे मास किती अंतरावरती आहे तर एच अंतरावरती सरफेसपासून. आणि मग या मासपासून या मासपर्यंत डिस्टन्स किती गेली आपण स्मॉल आहे. आता ग्रॅव्हिटेशनल न्यूटन्स ऑफ ग्रॅव्हिटेशन म्हणजे आपण एक मास एम वन दुसरं मास एम टू आणि दोघांमध्ये असणारा डिस्टन्स आर सांगितलं आणि त्यावेळी त्या दोघांमध्ये असणारा फोर्स किती सांगतो आपण कॅपिटल जी एम वन एम टू डिवाइडेड बाय स्क्वेअर. तसं आता इथं एक मास कॅपिटल दुसरं मास वन एम दोघांना डिस्टन्स आर जर असेल तर इथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन दीज टू मासेस किती राहील हा जी एम एम अपॉन आर स्क्वेअर.
हा फोर्स आणि तर समजा हे मास आपण इथे आणलं कुठे आणलं सरफेस वरती आणलं जर हे जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स आपण r हे काय केलं आपण कॅपिटल r एवढंच केलं बरोबर केलं म्हणजे ऑब्जेक्ट सरफेस वरती आणला x सरफेस तर तर त्या ठिकाणी असणारा ग्रेव्हिटेशनल फोर्स किती असेल मग gmm upon r square gmm upon r square हा ग्रेव्हिटेशनल फोर्स कुठला असणार आहे सरफेस वरचा म्हणजे ऑब्जेक्ट जर एखादा सरफेस वरती असेल तर त्या ऑब्जेक्ट वरती आपल्यावरती आपलं मास m आहे मग आपल्यावरती अर्थ एखादा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपण कॅल्क्युलेट करू शकतो इथं जी तुम्हाला माहिती आहे सांगितली ना मास ऑफ अर्थ दिलं जातं रेडियस ऑफ अर्थ माहिती आहे तुमचं मास माहिती आहे मग आपल्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती ऍक्ट करतो हे आपण इथं कॅल्क्युलेट करू शकतो तर या पद्धतीनं हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे मग आता हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स फोर्स झाला पण फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सिलरेशन आणि म्हणून फोर्स कुणावरती ऍक्ट करतो त्या ऑब्जेक्ट वरती की जे ऑब्जेक्टचं मास किती आहे स्मॉल एम या स्मॉल एम ऑब्जेक्ट वरती जर हा फोर्स ऍक्ट होत असेल तर त्या स्मॉल एम वरती स्मॉल मास वरती ऍक्ट होणार फोर्स कसा लिहिला जाईल मास इंटू ऍक्सिलरेशन आणि इकडे देखील आहे जी एम एम अपॉन आर आपला मास सगळं कॅन्सल होतो आणि मग ऍक्सिलरेशन राहतं पहा ऍक्सिलरेशन जी एम अपॉन आर स्क्वेअर आता या ऑब्जेक्ट वरती ऍक्ट होणार फोर्स कोणाच्या दिशेला असणार आहे अर्थच्या दिशेला असणार आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे मग हा फोर्स जर या दिशेला असेल तर न्यूटन्स लॉ सॉरी न्यूटन सेकंड लॉनुसार आपण जे इक्वेशन लिहिलं त्याच्यामध्ये फोर्स आणि ऍक्सिलरेशन दोघांची दिशा सेम असते याचा अर्थ ऍक्सिलरेशन सुद्धा याच दिशेला असणार फोर्स सेंटर फोर्स आणि ऍक्सिलरेशन एका दिशेला आहे आणि मग अर्थच्या दिशेला असणार अर्थचं ऍक्सिलरेशन जे आहे याला पुढे जाऊन म्हणतात ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे ह्या ग्रॅव्हिटीचं ऍक्सिलरेशन आहे अर्थची जी ग्रॅव्हिटी आहे त्याचा हा फोर्स आहे त्या फोर्समुळे झालेला ऍक्सिलरेशन आहे हा ग्रॅव्हिटीचा फोर्स आहे फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन हा ग्रॅव्हिटीचा फोर्स आहे आणि हे ग्रॅव्हिटीचा फोर्स जो आहे त्या ग्रॅव्हिटीच्या फोर्समुळे तयार झालेला ऍक्सिलरेशन त्याला ग्रॅव्हिटेशनल ऍक्सिलरेशन म्हणतात तर दुसरा शब्द वापरला जातोय ऍक्सिलरेशन टू ग्रॅव्हिटी मग हा ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हा जो फॅक्टर आहे ए त्याच्याऐवजी आपण स्मॉल जी वापरतोय फॉर्म्युला म्हणतो स्मॉल जी साठी जी एम अपॉन आर स्क्वेअर जीची व्हॅल्यू ठेवायची मासची व्हॅल्यू ठेवायची याची व्हॅल्यू ठेवायची कॅल्क्युलेशन केलं तर किती येणार तुम्हाला माहिती आहे जीची व्हॅल्यू किती असते तर 9.8 आणि युनिट काय राहणार अर्थातच ऍक्सिलरेशन आहे म्हणजे की मीटर पर सेकंड स्क्वेअर हे तुम्ही करून बघू शकता याच्यात अर्थचं मास आता सांगितलं 5.98 × 10^24 जी ची व्हॅल्यू 6.67 × 10^11 ही वाढेल आर अर्थ युनिट आहे 6.4 × 10^6 आणि त्याचं स्क्वेअर हे सगळं सोडवलं तर उत्तर तुमचं एवढं यायला पाहिजे हे सगळं सोडलं तर उत्तर तुमचं एवढं यायला पाहिजे येणार आहे तर या पद्धतीनं तुम्हाला स्मॉल जी ऍक्सिलरेशन ग्रॅव्हिटी ही कॅल्क्युलेट करता येते प्रत्येक ऑब्जेक्टवरती अर्थचं ऍक्सिलरेशन आहे प्रत्येक ऑब्जेक्ट अर्थ सर्फेसवरती असणार प्रत्येक ऑब्जेक्टवरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे याच्यावरती एक हा सोडला तर खालीच जातो खाली का जातो तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याला खाली ओढत असतो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स प्रत्येक ठिकाणी आहे आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतील तर ग्रॅव्हिटेशनल ऍक्सिलरेशन सुद्धा आहे आणि मग हे जे ग्रॅव्हिटेशनल ऍक्सिलरेशन ते ऍक्सिलरेशन ग्रॅव्हिटी आहे हे कशावरती असतं असं आपण पाठवून सांगितलं जाता तर ते पहिल्यांदा हाईट म्हणजे डिस्टन्स त्याला शब्द वापरतात अल्टिट्यूड उंची म्हणजे हा ऑब्जेक्ट सेंटरपासून किती उंच आहे मग हाईट आपण एक घेतली म्हणजे उंची वाढत गेली किंवा कमी करत गेला तर मग जी बदलतो का तर बदलतो कसा बदलतो आपण फॉर्म सांगणार आहोत म्हणजे हाईटनुसार बदलतो त्याच्यानंतर डेप्थ म्हणजे ऑब्जेक्ट सरफेस पासून आत आणला खोलीवर नेला जमिनीच्या खाली खाणी असतात खाणी 2 किलोमीटर 3 किलोमीटर अशा असतात खाली खाली गेला समुद्राचा तळ पण खाली भरायचा असतो अशा डेप्थला गेला तर मग जी व्हॅल्यू बदलते का तर त्याचा विचार करायचा आहे त्याच्यानंतर लॅटिट्यूड आपण लॅटिट्यूड म्हणजे एक प्रकारचा अँगल आहे याची चर्चा करणार आहोत आपण लॅटिट्यूड अल्टिट्यूड डेप्थ आणि अजून एक फॅक्टर समजून जातो फक्त सांगायचं त्याचं एक्सप्लेनेशन आहे फक्त नॉमिनल सेप अर्थ सेप एक्झॅक्ट गोलाकार नाही एक्झॅक्ट गोल नाही गोलाकार आहेच पण त्याची रेडियस सगळीकडे सारखी नाही ही रेडियस ही रेडियस सारखी नाही आहे पृथ्वी स्वतः गोष्टी असं वापर नॉर्थ आणि साऊथ मग अर्थ रेडियस इकडं इकडे जास्त आहे इकडे कमी आहे का कमी आहे तर पृथ्वी या बाजूला थोडीशी चुकती आहे का चुकती आहे तर अर्थ जेव्हा तयार झाली हे जे ग्रह तयार झाली त्या काळात अगदी म्हणजे युनिव्हर्स विश्वाचा जेव्हा विस्फोट झाला होता तेव्हा हे विश्व निर्माण झालं त्यावेळी हे लिक्विड फॉर्ममध्ये होतं
हे सगळं लिक्विड फॉर्म मध्ये होतं. अजून तुम्हाला माहिती आहे पृथ्वीतून लावारच बाहेर येतो आणि अजून त्याच्यामध्ये लिक्विड आहे आपल्याला माहिती आहे. सुरुवातीला पण हे लिक्विड होतं, नंतर हळूहळू थंड होत गेलं आणि मग हे प्लॅनेट्स तयार झालेली आहेत. पण ज्या ते लिक्विड फॉर्म मध्ये असताना आपोआपच ग्रॅव्हिटेशन मध्ये फिरायला लागले आणि फिरायला लागल्यानंतर या प्रत्येक ऑब्जेक्टची मोशन, या ऑब्जेक्ट मध्ये असतात प्रत्येकाची मोशन, सर्क्युलर मोशन, सर्क्युलर मोशन मध्ये त्याच्यावर सेंट्रिफ्युगल फोर्स आणि ऑब्जेक्ट काय करायला लागले हे बाहेर जायला लागले. आणि त्यामुळे इकडं हा ऑब्जेक्ट याची एक डिस्टन्स जे असते सगळ्यात, याचं डिस्टन्स जास्त आहे, याची सर्कलरिटी जास्त आहे, याची सर्कलरिटी कमी येतं. तो जिथे डिस्टन्स जास्त तिथं तो सेंट्रिफ्युगल फोर्स जास्त राहतो, जिथे डिस्टन्स कमी आहे सेंट्रिफ्युगल फोर्स कमी राहतो. म्हणजे हे मास जरा जास्त बाजूला गेलं आणि हे मास बाजूला गेलं नाही आहे, त्यामुळे हा भाग इथला फुगीर झाला आणि इकडचा ब्लॅक भाग फ्लॅट झाला. म्हणजे हा बल्जिंग झालं, याचं बल्जिंग म्हणून म्हणतात. ऍट इक्वेटोर, याला इक्वेटोर म्हणतात, पूर्व पश्चिमची दिशा त्याला इक्वेटर म्हणतात. आणि हा ऍक्सिस आहे या ठिकाणी कसं झाला फ्लॅटन चपटी झाली. तर हा कशामुळे जातो, अर्थचं बल्जिंग कशामुळं होतं, सो लक्षात ठेवायचं आहे ऑब्जेक्टिव्ह. हा पण प्रश्न आहे, बल्जिंग ऑफ अर्थ इज ड्यू टू द सेंट्रीफ्युगल फोर्स असा आहे. ठीक आहे, आपण या सेक्सचा थोडासा विचार करूया, नंतर करूया. पहिल्यांदा आपल्याला हाईटचा विचार करायचा आहे, हाईट एनर्जी बदलतो का. तर त्यासाठी आपण एक छोटीशी डायग्राम दाखवतो. अर्थ असेल, अर्थ मास एम असेल, रेडियस आर असेल आणि अर्थ पासून हाईट एच वरती, अर्थ पासून हाईट एच वरती दुसरा एक ऑब्जेक्ट आहे की ज्याचं मास स्मॉल एम आहे, हाईट एच असेल. तर या दोघांना डिस्टन्स मग प्रमाणे किती असेल, स्मॉल आर, एक स्मॉल एम दुसरा कॅपिटल एम, दोघांना डिस्टन्स असेल आर प्लस एच म्हणजे स्मॉल आर. सो आर प्लस एच म्हणजे स्मॉल आर, हे दोन ऑब्जेक्ट मध्ये असणारा डिस्टन्स आहे. आणि मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट काय म्हणल्याप्रमाणे आपण जी एम एम अपॉन आर स्क्वेअर, बट फोर्स इज इक्वल टू मास इम्पॅक्ट ऍक्सिलरेशन. कोणतं ऍक्सिलरेशन असतं, जी. फक्त आता इथं कुठं जी घेणार आहे आपण, हाईट वरती. मग हाईट वरती जी किती घ्यायचं आपल्याला माहित नाही किती आहे, तर मानू आपण लेट जी एच, इथला सर्फेस आपण जी घेतला तर हाईट वरचा जी एच घेतोय. मग तिथं जर हाईट वरती ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जी एच असेल, एम जी एच बरोबर जी एम एम अपॉन आर स्क्वेअर, इथं एम कॅन्सल होतो म्हणून जी एचचा फॉर्म्युला लागतो जी एम डिव्हायडेड बाय आर स्क्वेअर, तर स्मॉल आर स्क्वेअर, स्मॉल आर स्क्वेअर म्हणजेच आर प्लस एच बकेट स्क्वेअर हा पहिला भाग गेला. आणि दुसरा ऍक्सरफेस, ऍक्सरफेस सर्फेस लर्जी किती आहे, आपण दोन्ही डायग्राम सर्फेस लर्जी किती असतो जी एम अपॉन आर स्क्वेअर, सर्फेस लर्जी किती आहे जी एम अपॉन आर स्क्वेअर, हे दुसरं इक्वेशन. मग जी एच आणि जी या दोघांचा भाग करा, इक्वेशन एक बाकी इक्वेशन दोन, याच्यावर आपण काय लिहू शकता, तर जी एच अपॉन जी बरोबर जी एम डिव्हायडेड बाय आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर डिव्हायडेड बाय जी एम अपॉन आर स्क्वेअर, हे भागिले हे जी एच भागिले जी, डाव्या बाजूला डाव्या बाजूला, जसं उजव्या बाजूला उजव्या बाजूला भागलं तर इथं हा जी एम आणि जी एम कॅन्सल, एक भागिले आणि भागिले एक भागिले भागिले तुलटून होणार आहे आर स्क्वेअर भागिले आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर असं राहतं. आणि मग फॉर्म्युला असं काय राहते बघा, जी एच अपॉन जी बरोबर एवढे, मग जी एच अपॉन जी असं जर असेल तर जी एच बरोबर भागिले जी एच, तिकडे गुणिले होणार आहे जी एच बरोबर जी आर स्क्वेअर डिव्हायडेड बाय आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. तर या पद्धतीनं ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऍट हाईट एच हा फॉर्म्युला दोन मार्क्ससाठी प्रूव्ह करा म्हणून प्रश्न असतो. शो दॅट द ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऍट हाईट एच अबोव दी अर्थ सर्फेस, अर्थ सर्फेस पासून एच एवढ्या हाईट वरती ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू जी एच बरोबर जी आर स्क्वेअर डिवाइड बाय आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर असते, हे प्रूव्ह करा. त्यासाठी मला एवढ्या स्टेप मानाव्या लागतील. काय सांगितलं आपण, कन्सिडर दी अर्थ ऑफ मास एम, रेडियस आर, स्मॉल मास ऑर ऑब्जेक्ट ऑफ मास एम इज सिच्युएटेड ऍट हाईट एच अबोव दी अर्थ सर्फेस, डिस्टन्स बिटवीन अर्थ अँड दॅट ऑब्जेक्ट इज आर प्लस एच दॅट इज स्मॉल आर. लेट जी एच इज ऍक्सलरेशन टू ग्रॅव्हिटी ऍट हाईट एच, तिथलं ऍक्सलरेशन टू ग्रॅव्हिटी हाईट एच ला असेल तर मग एफ फोर्स लिहिला, डायरेक्ट हे रिलेशन लिहिलं तरी चालेल, डायरेक्ट हे रिलेशन लिहिलं तरी चालेल. एच हाईट वरती कारण ह्या दोघांना डिस्टन्स आर आहे, त्यामुळं जी एच इज इक्वल जी एम अपॉन स्मॉल आर स्क्वेअर म्हणजे स्मॉल आर स्क्वेअरच्या आणि काय लिहितो आपण आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर, जी एच बरोबर जी एम अपॉन आर स्क्वेअर म्हणजे जी एच बरोबर जी एम अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. आणि हेच फॉर्म्युला सर्फेस साठी लिहिला तर ऍट सर्फेस जी इक्वल जी एम अपॉन आर स्क्वेअर. मग इक्वेशन एक भागिले इक्वेशन दोन, ह्या इक्वेशन एकला दुसऱ्याला भागलं, डाव्या बाजूला डाव्या बाजूला उजव्या बाजूला उजव्या बाजूला,
GH upon G, LHS upon LHS. GM upon R plus in bracket square divided by GM upon R square, RHS upon RHS. Atla GM and GM cancel to 1 upon R plus in bracket square divided by 1 upon R square. The bhagile cha uldun ne ta ha khali jatun ha var git R square divided by R plus H bracket square reverse multiply atun ta. So R square divided by R plus H bracket square. आणि इकडे डावी बाजू GH upon G महा भागिले तो तिकडे गुणिले केला तर GH बरोबर GR square divided by R plus H bracket square at height H and at surface. इथे कोण मोठा G मोठा की GH मोठा? तर इथे GR square आपण या फॉर्म्युलेनुसार GM बरोबर GR square G हा GM बरोबर GR square तर GM लिहू शकता तुम्ही GM पण लिहू शकता काय हरकत नाहीये लिहिलेच आहे आपण GH बरोबर GM आपण असतं काय हरकत नाहीये GH बरोबर GM upon R square तर आपण तसुद्धा असं ठेवतो GH बरोबर GM upon R square G बरोबर GM upon GM दोन्ही कडे सारखं आहे इथला छेद R plus H bracket square इथला छेद R square मोठा फॅक्टर कोणता आहे तर हा पण R मध्ये H वाढला त्याचा पर स्क्वेअर असेल मग हा इथं फॅक्टर जर जास्त असेल हा छेद जास्त असेल तर भागाकार कमी होणार म्हणजे GH काय होणार कमी होणार आहे सो हियर GH इज लेस दॅन Z याचा अर्थ हाईट वरती गेल्यानंतर ऍक्सेलरेशन काय होतं कमी होतं इथं 9.8 वर सरफेस वरती जरी व्हॅल्यू असली तर हाईट वरती गेल्यानंतर त्याची व्हॅल्यू तेवढी राहत नाही ती व्हॅल्यू हळूहळू कमी होते सो ऍक्सेलरेशन टू ग्रॅव्हिटी डिक्रीजेस एज हाईट इनक्रीजेस आता ही जी हाईट आहे ही कशी असते तर किलोमीटर्स मध्ये असते 1 मीटर 2 मीटर 3 मीटर 4 मीटर गेला म्हणून जी बदलत नाही हंड्रेड्स ऑफ मीटर जर गेला 400 मीटर 500 मीटर 1000 मीटर तर तेवढ्या जीची व्हॅल्यू बदलत नाही जीची व्हॅल्यू किलोमीटर्समध्ये बदलते म्हणजे तुम्ही 50 किलोमीटर वर गेला 200 किलोमीटर 400 किलोमीटर 1000 किलोमीटर सरफेसपासून लांब गेला तर मात्र जीची व्हॅल्यू बदलते 5, 50, 20, 100 मीटरमध्ये जीची व्हॅल्यू बदलत नाही जीची व्हॅल्यू अप्रॉक्सिमेटली काय राहते कॉन्स्टंट राहते म्हणजे एच हा जर एकदम निग्लिजिबल असेल हाईट जर निग्लिजिबल असेल तर जी एच सॉरी जी हा काय असतो कॉन्स्टंट असतो म्हणजे हाईट अर्थातच जी हाईट किलोमीटर्समध्ये असतात त्यामुळं हाईट जर किलोमीटर मध्ये असेल तर बदलतो मीटर मध्ये असेल स्मॉल असेल तर ती बदलत नाही हे लक्षात ठेवायचंय सो ऍज हाईट इनक्रीजेस ऍक्सेलरेशन टू ग्रॅव्हिटी डिक्रीजेस तर या पद्धतीने हा फॉर्म्युला आहे आता न्यूमरिकल्स मध्ये दिलेली हाईट ही एच बरोबर आर असेल तर काय होईल काय होईल एच बरोबर आर आहे म्हणजे आर प्लस आर 2R त्याचा स्क्वेअर काय होणार 4R² आर स्क्वेअर कॅन्सल काय राहतो जी आपण टू काय रिक्युलेशन म्हणजे ऍक्सलरेशन बघा का हाईट किती आहे अर्चरीज अर्चरीज 6400 किलोमीटर असते अर्चरीज किती आहे 6400 किलोमीटर एवढ्या हाईट वरती गेल्यानंतर जी एच किती असणार आहे तर जी बाय 4 म्हणजे जी आहे आता 9.8 त्याच्या 1/4 असणार आहे मग एवढी व्हॅल्यू 6400 किलोमीटर गेल्यानंतर कमी होणार आहे 1/4 मग एच बरोबर आर एच बरोबर 2R असेल तर काय होईल आर प्लस 2R म्हणजे 3R त्याचा स्क्वेअर 9R² आर स्क्वेअर कॅन्सल जी बाय 9 इथं 1 असेल तर इथं 4 असेल इथं सॉरी हा इथं 2 असेल तर इथं किती येतोय 9 येतो अजून एखादी केस आपण कन्सिडर करूया एच बरोबर 3R हाईट किती आहे रेडियस ऑफ अर्चर तिप्पट आहे असं जर असेल तर आर प्लस एच आर प्लस 3R 4R 4R चा स्क्वेअर काय होणार आहे 4R चा स्क्वेअर काय होणार आहे 16R² कॅन्सल 9/16 सॉरी G/16 म्हणजे पहा इथे 1 असेल तर 4 येते 2 असेल तर 9 येते 3 असेल तर 16 येते याचा अर्थ एच हा एन प्लस सॉरी एन आर असेल एच हा एन इंटीजर म्हणतात 1, 2, 3, 4 हा इंटीजर आहे म्हणजे एन हा एच इंटू आर एच इक्वल टू एन इंटू आर असेल तर काय येईल तर हा फॉर्म्युला राहतो जी एच बरोबर जी डिवाइड बाय 1 + n आर बघा एन ची किंमत 1 ठेवली 1 + 1 = 2 त्याचा स्क्वेअर 4 मला म्हटलं इथं असताना 4 येतो इथं असताना 9 आला मग तसेही का पाहता एन ची किंमत 2 ठेवली 2 + 1 = 3 3 चा वर्ग 9 3 ठेवली 3 + 1 = 4 चा वर्ग 16 याचा अर्थ आपण एच हा एन टाइम्स आर असेल तर जी एच हा जी अपॉन एन प्लस 1 टाइम्स 1 + 1 + n स्क्वेअर टाइम्स कमी असतो या पद्धतीनं तुम्हाला शॉर्टकट फॉर्म्युलासाठी करता येईल तुम्ही शॉर्टकट म्हणून आपण त्याला डायरेक्ट आपण रेशो वापरू शकता तर या पद्धतीने ऍक्सेलरेशन ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला आहे ऍट हाईट एच ठीक आहे आता हे
ही हाइट नुसार आहे पण हाइट कशामध्ये असते असं तुम्ही किलोमीटर मध्ये म्हणजे या ठिकाणी जर ही हाइट किलोमीटर मध्ये नाहीये मीटर मध्ये पण नाही पण किलोमीटर मध्ये आहे मग 1 किलोमीटर 2 किलोमीटर 5 किलोमीटर म्हणजे h हा r च्या तुलनेत एकदम लहान आहे h हा r च्या तुलनेत एकदम लहान आहे when h is very small as compared to r then what happens काय होईल हा फॉर्म्युला मध्ये काय बदल होईल बघूया आता असा असेल तर हा फॉर्म्युला कसा लिहिला जातो काय होतो बघूया आपण h is equal to gh is equal to g r square divided by r plus h bracket square g r square divided by r plus h bracket square आता हा जो डिनॉमिनेटर आहे त्याच्यामध्ये मी आता काय करतो डायरेक्ट मला लिहित डायरेक्ट मी सांगत नाही तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो त्याचा अगोदर फॉर्म्युला कसली पहा आर स्क्वेअर प्लस एच स्क्वेअर प्लस ट्वाईस एच आर ए प्लस बी चा स्क्वेअर ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस ट्वाईस ए बी वर्ग करून घेतला आपण आता हे जे इक्वेशन याच्यात जी आर स्क्वेअर छेद याच्यात बघा आर स्क्वेअर भागिले आर स्क्वेअर अधिक एच स्क्वेअर भागिले आर स्क्वेअर प्लस ट्वाईस एच आर डिवाइड बाय आर स्क्वेअर आणि मल्टिप्लाय बाय आर स्क्वेअर म्हणजे काय केलं पूर्ण इक्वेशनला आर स्क्वेअर मल्टिप्लाय केलं आर स्क्वेअर डिवाइड त्या फरक पडलं ज्या संख्येने बोललं त्या संख्येने मागलं काय इक्वेशन मध्ये फरक पडत नाही मग नाही काय इतर तुम्हाला इतर एच अपॉन आर ब्रॅकेट स्क्वेअर इतर टू एच अपॉन आर एक आर कॅन्सल होतो आणि हा जो ब्रॅकेट आहे हा जो ब्रॅकेट असा लिहिता येतो पण आता तुमच्या असं लक्षात येतं का बघा वन प्लस एच अपॉन आर प्लस ट्वाईस एच अपॉन आर हा वन आहे हा एक्स आहे वन वनचा स्क्वेअर आहे एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर असे वन प्लस वन स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर प्लस ट्वाईस वन इंटू एक्स वन इंटू एक्स म्हणजे हा कशाचा वर्ग आहे हा ब्रॅकेट दिस इज द स्क्वेअर ऑफ वन प्लस एच अपॉन आर ब्रॅकेट स्क्वेअर वन चा वर्ग वन एच प्लस आर चा वर्ग एच प्लस आर एच अपॉन आर चा वर्ग एच अपॉन आर ब्रॅकेट स्क्वेअर त्याची दुप्पट एक गुणिले एच अपॉन आर म्हणजे आर आणि त्याची दुप्पट त्या दोघांचा गुणाकार त्याची दुप्पट दोघांचा गुणाकार एच अपॉन आर एक नऊले एच अपॉन आर राहणार त्याची दुप्पट म्हणजे या ब्रॅकेट कशाचा स्क्वेअर आहे हा वन प्लस एच अपॉन आर म्हणून आता इथे लिहितो हा जो फॅक्टर आहे तो कसा लिहिता आर स्क्वेअर कॉमन घेतलेला आहे आर स्क्वेअर कॉमन घेतला आणि ब्रॅकेट मध्ये जातो वन प्लस एच ऑन आर इक्वेशन थोडस रिअरेंज करतोय आपण ह्या इक्वेशन ह्या डिनॉमिनेटर मध्ये जो फॅक्टर त्यातनं आर स्क्वेअर बाहेर घेतला तर वन प्लस एच ऑन आर ब्रॅकेट स्क्वेअर राहते आर स्क्वेअर कॅन्सल होते जी एच सॉरी जी डिव्हायडेड बाय ब्रिज ब्रॅकेट टू डिव्हायडेड बाय जो वरती केला तर वन प्लस एच ऑन आर रेस टू मायनस टू हा घटक वरती केला तर वजा होणार आहे आता घटक वजा असेल तर ते सोडवता येतो का तर सोडवता येतं तुम्हाला मॅथ्स जर असेल मॅथमेटिक्समध्ये बायनॉमियल एक्सपान्शन बायनॉमियल थेरम असा फॅक्टर आहे आणि त्याच्या आधारे इथं याचं एक्सप्लेनेशन त्याचं एक्सपान्शन म्हणजे वन मायनस टू एच अपॉन आर प्लस पहिला प्लस दुसरा मायनस परत प्लस अल्टरनेट आहे फोर एच अपॉन आर ब्रॅकेट स्क्वेअर मायनस सिक्स एच अपॉन आर ब्रॅकेट क्यू प्लस प्लस मायनस प्लस मायनस प्लस मायनस असं एक्सपान्शन आहे हे खूप लांब एक्सपान्शन आहे मग आता याच्या मगाशी म्हटलं जर एच हा म्हणजे आर हा 6400 असतो हा जर 20 किलोमीटर असेल तर आपण 20 किलोमीटर घेऊ एच हा 20 किलोमीटर आहे आणि आर हा 6400 तर एच आपण आर काय राहतो शून्य एक बघले तीनशी सध्या एक बघले तीनशी फॅक्टर एकदम कमी असणार आहे आणि मग हा फॅक्टर एकदम कमी असेल म्हणजे फॉर एक्झाम्पल मी थोडस लिहितो म्हणजे एक भागिले तीनशे बरोबर तीनशे वीस नाही एक भागिले तीनशे अप्रॉक्सिमेट तर एक भागिले तीन टेन शंभर बाजूला किती वर्ष येते मायनस टू एक भागिले तीन पॉईंट थ्री तीन टेन टू मायनस टू म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य तीन याचा त्याचा भागकार जवळपास एवढा असतो एच अपॉन आर ची किंमत जवळपास एवढी असते कधी जर एच हा 20 किलोमीटर असेल तर अजून कमी असेल तर अजून कमी हा जर एवढा असेल तर याचा वर्ग याच्या पणाचा वर्ग याचा वर्ग किती राहील पहा तर याचा वर्ग 0.003 चा स्क्वेअर म्हणजे याच्या पणाचा स्क्वेअर आता तीन गुणे ह्याचा गुणाकार करू आपण तसाच आता गुणाकार तीन गुणे तीन नऊ एक दोन तीन चार पाच सहा एक दोन तीन चार पाच सहा एवढा याचा वर्ग असणार आहे
म्हणजे ही संख्या आता जर याच्या पणार एवढी असेल तर त्याचा स्क्वेअर एवढा असतो, त्याचा क्यूब अजून कमी असणार आहे. म्हणजे काय, तर हा एच जर लहान असेल तर एच अपॉन आर स्मॉल असतो, एच अपॉन आर स्मॉल असतो, आणि त्याच्या हायर पॉवर जे स्क्वेअर असेल, क्यूब असेल, होल हा निग्लिजिबल असतात. काय असतात, निग्लिजिबल असतात. म्हणून या एक्सपान्शन मध्ये आपल्याला देताना फक्त एवढं दिलेलं आहे, काय केलं, हायर पॉवर जे आहे, हायर पॉवर जे आहे त्या निग्लेक्टेड, हायर पॉवर्स आर निग्लेक्टेड. कुणाच्या हायर पॉवर्स, हायर पॉवर्स ऑफ एच अपॉन आर, एच आणि एच अपॉन आरचे जे हायर पॉवर्स, म्हणजे एच अपॉन आर ब्रॅकेट स्क्वेअर, एच अपॉन आर ब्रॅकेट क्यूब, एच अपॉन आर ब्रॅकेट रेस्ट फोर, याचे हायर पॉवर्स आहेत ते निग्लेक्ट केलं, कारण त्याच्या वेळी निग्लिजिबल आहे. त्याचं कारण एच हा आरच्या तुलनेत एकदम लहान आहे. मग फॉर्म्युला हा पण आहे, आणि हा फॉर्म्युला पण जी एच साठी आहे, हा पण फॉर्म्युला जी एच साठी आहे. हा कधी वापरायचा आहे, दिस इज यूज ओनली व्हेन एच इज व्हेरी व्हेरी लेस देन आर, अनलेस इज रॉंग. जर तुमची हाईट तुम्हाला 10 किलोमीटर 20 किलोमीटर 30 सेंटीमीटरच्या खाली असेल, अर्थातच एकदम कमी, अर्थ 6400 किलोमीटर वरची रेडियस त्याच्या तुलनेत कमी असेल, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 200 अशी जर कमी असेल तरच हा फॉर्म्युला वापरायचा. पण हाईट जर तुम्हाला 6400, 5000, 7000, 8000, 10000, 12000 अशी हाईट जर दिली असेल तर हा फॉर्म्युला आपला जनरल फॉर्म्युला आहे. पण हाईट जर स्मॉल असेल तर हा फॉर्म्युला नाही वापरायचा, तेव्हा हा फॉर्म्युला वापरायचा आहे. आणि या एक्सप्रेशन एक्सप्रेशन कसं लिहितं, अकॉर्डिंग टू द बायनॉमियल एक्सपान्शन. ठीक आहे, आपल्या बाकी चर्चा नाही, फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. यातल्या हायर पॉवर्स काय केले जातात म्हटलं मी, निग्लेक्ट केलेले असतात. तर या प्रकारे आपल्याला इफेक्ट ऑफ हाईट, इफेक्ट ऑफ हाईट ऑन ऍक्सलरेशन ग्रॅव्हिटी, म्हणजे आता जर याचा ग्राफ मी दाखवून, हे हाईट आहे, हा सरफेस आहे, सरफेस ऑफ अर्थ इथं आहे, आणि हे डिस्टन्स म्हणजे हाईट वाढत गेली, तर सर्फेसला जी जी व्हॅल्यू ऍक्सलरेशन कुठं असतं, 9.8 मी इथं असेल, आणि सर्फेस पासून दूर गेला की काय होणार आहे, कमी होणार. मग कमी होताना ते असं कमी होतं, डायरेक्ट स्ट्रेट नाही, युनिफॉर्म नाही, ह्याला नॉन युनिफॉर्म म्हणतात. म्हणजे थोडक्यात कसं, दर समजा 5 किलोमीटर खाली आला की 0.1, परत 5 किलोमीटर पॉईंट खाली आला की 0.1, परत 5 किलोमीटर खाली आला की 0.1, किंवा 5 किलोमीटर वर गेला की 0.1, 5 किलोमीटर परत वर गेला की 0.1 कमी होईल असं नाही. याच्यात पहिल्या पाच किलोमीटरमध्ये जी व्हॅल्यू जर 0.2 कमी होत असेल, तर पुढच्या 5 किलोमीटरला ती 0.15 कमी होईल, 0.20 आहे. त्याच्यानंतर पुढच्या 5 किलोमीटरला 0.12 कमी होईल, त्याच्या पुढच्या व्हॅल्यूला 0.18 कमी होईल, पुढे 0.10 कमी होईल. म्हणजे हा जो फॅक्टर आहे, हे आता सारखं देऊ 5-5 किलोमीटर, पण हा जो फॅक्टर आहे, कमी होणारा फॅक्टर, तो युनिफॉर्म राहत नाही आहे, आणि अशा वेळेला ग्राफ हा स्ट्रेट लाईन येत नाही आहे. जर हे 0.2 प्रतिपिकेन असेल तर ग्राफ तुमचा स्ट्रेट लाईन आला असता, पण हे तसं नाही आहे, तर हे नॉन युनिफॉर्म व्हेरिएशन म्हणतात. म्हणजे ॲज हाईट इन्क्रीजेस ॲक्सलरेशन ऑफ ग्रॅव्हिटी डिक्रीजेस नॉन युनिफॉर्मली. आपण याचा ग्राफ पुढे दाखवणार आहोत, आत्ता हाईटसाठी दाखवलेला आहे. या पद्धतीनं ॲक्सलरेशन ऑफ ग्रॅव्हिटी डिपेंड्स ऑन द अल्टिट्यूड, दॅट इज द हाईट. ॲज हाईट इन्क्रीजेस ॲक्सलरेशन ऑफ ग्रॅव्हिटी अबोव द सरफेस गोज ऑन डिक्रीजिंग. सरफेस पासून हाईट वाढत गेली की ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी व्हॅल्यू, म्हणजे जीची व्हॅल्यू काय होत जाते, कमी होत जाते. तर या पद्धतीनं आपण पहिला इथं फॅक्टर सांगतोय, ॲक्सलरेशन ऑफ ग्रॅव्हिटी चा इफेक्ट, सॉरी ॲक्सलरेशन ग्रॅव्हिटी हाऊ इट इज अफेक्टेड बाय द हाईट. तर आपण दोन फॉर्म्युले लक्षात ठेवत आहे. एक फॉर्म्युला हा, व्हेन एच इज लार्ज, एच लार्ज असेल तर, हा पहिला फॉर्म्युला आहे. दुसरा फॉर्म्युला आहे जी एच इज इक्वल टू झी इन ब्रॅकेट 1-2H/R, 1-2H/R, व्हेन एच इज स्मॉल, एच हा स्मॉल असेल तर, हा फॉर्म्युला एच लार्ज असेल तर, कशा तुम्ही एच हा आरच्या तुलनेत स्मॉल असेल तर, आरच्या तुलनेत एकदम लहान असेल, आरच्या रेडियसच्या तुलनेत त्याच्या मानाने एकदम लहान असेल तर, हा आहे त्याच्यापेक्षा जास्त असेल तर, वरचा फॉर्म्युला आहे. आणि अजून एक फॉर्म्युला तुम्हाला सांगितला, जर एच बरोबर एन आर असेल, हाईट मोठी आहे पण यांच्यात म्हणजे आरच्या पटीत आहे, म्हणजे 1R, 2R, 3R रेडियसच्या डबल ट्रिपल अशी ट्रिपल अशी असेल तर, जी एच किती असतो, तर जी डिवाइड बाय 1+N2N+1 दॅट इज स्क्वेअर असा आपण असतो. हा एक फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हा जो फॉर्म्युला आहे,
या फॉर्म्युलावरून अजून आपण एक मुद्दा समजू शकता gh / z बरोबर r स्क्वेअर डिवाइड बाय r + h ब्रैकेट स्क्वेअर असा राहतो. मग काय स्क्वेअर एकत्र करता येईल आपल्याला असं काही एकत्र स्क्वेअर केला आता आपण घेतलं gh / z बरोबर r / h याचं रूट याचं रूट आता r + h / r उलटा घेतला असेल तर रूट ऑफ g / g असेल. हा आर इकडे जातोय बाकीचा गुणले केला हा इकडे अधिक आहे तिकडे वजा केला तर मग एच कसा होतो एच राहतो एच बरोबर रूट मध्ये ब्रॅकेट मध्ये रूट जी / जी एच मायनस वन इंटू आर हा आणि आपण घेतला रूट मायनस वन दिस इज अनदर एक्सप्रेशन कारण जर तुम्हाला जी आणि जी एच मधलं रिलेशन दिलंय आणि अर्चेरीज दिली तर हाईट विचारली म्हणजे किती हाईटवरती फॉर एक्झाम्पल किती हाईटवरती गेल्यानंतर सरफेस पासून किती हाईटवरती गेल्यानंतर ॲक्सिलरेशन व्हॅल्यू सरफेस व्हॅल्यूचे किती असेल 25% असेल याच्या 25% राहील 25% राहील मग 25% याचा त्यांच्यामध्ये रिलेशन 25% म्हणजे काय 25% तर जी हा 1/4 जर असेल तर मग मग सांगा आता जी एच / जी हा इकडे घेतला तर 1/4 राहतो आणि जी / जी एच किती राहील मग 4 इकडे आहे ना 4 चा रूट किती राहतो रूट 4 म्हणजे 2 2 वजा 1 8 म्हणजे 1/8 मला सांगतो तुम्हाला अर्चेरी 6400 म्हणजे हाईट किती आहे 6400 पटकन कॅल्क्युलेशन करता येते यासाठी तुम्हाला हा शॉर्टकटचा फॉर्म्युला म्हणून पण वापरता येईल फक्त त्यावेळी तुम्हाला काय दिलेलं असलं पाहिजे तर जी एच आणि जी मधलं रिलेशन दिलेलं असेल तर आपण हा फॉर्म्युला वापरू शकता फॉर्म्युला नंबर 4. तर या हाईटसाठी हे वेगवेगळे फॉर्म्युले आहेत ॲक्सलरेशन ग्रॅव्हिटी डिपेंड्स ऑन द हाईट ऑफ द ऑब्जेक्ट अबोव द सर्फेस ऑफ अर्थ ॲज हाईट इन्क्रीजेस ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग एवढं आपण लक्षात ठेवूया आणि त्यासाठी कॅल्क्युलेशनसाठी लागणारे फॉर्म्युले 1 फॉर्म्युला 2 फॉर्म्युला 3 फॉर्म्युला फॉर्म्युले ठीक आहे. इथंपर्यंत आपण ॲक्सलरेशन ग्रॅव्हिटी सांगितली आता याच्या पुढचा मुद्दा आहे म्हणजे हाईट सांगितली आता दुसरा मुद्दा आहे डेप्थ. आपण डेप्थला जाणार आहोत आपण आता डेप्थला जाणार आहोत जर आपण डेप्थला गेला सेकंड हाईट डेप्थ दॅट इज इफेक्ट ऑफ डेप्थ ऑन जी इफेक्ट ऑफ डेप्थ ऑन जी जी वरती या डेप्थचा काय इफेक्ट होतो ऑन जी आता खोलीवरती जाणार असं वरती गेलं तर काय होतं सांगितलं जसं आता आपण सरफेसवरती गेलो तसं सरफेसच्या आतमध्ये गेला समुद्र आहे असं सरफेसपासून आत गेलं पाणी खोलीवर जात म्हणतो तसं जमिनीच्या आत गेला तर काय होईल सपोज ॲक्सरफेस ॲक्सलरेशन किती असतं जी मग आपल्याला माहिती आहे बाकी सगळ्या डाटा अर्चेरियस आर असेल अर्थ मास एम असेल सरफेस ऍक्सलरेशन जी असेल तर ऍक्सरफेस काय आपण लिहितो ऍक्सरफेस जी इज इक्वल टू जी एम अपॉन आर स्क्वेअर जी अपॉन आर स्क्वेअर इन एम एम म्हणजे अर्थ मास आता अर्थ हा जो आहे दगड माती खडक सगळं पण त्याच्यापासून म्हणले आत लिक्विड असेल वगैरे सगळं आहे याच्यात खनिज आहे सगळं आहे याचा सगळीकडेची घनता सारखी नसते जर घनता सारखी असेल तर तो युनिफॉर्म स्पियर म्हणायचा तसा हा युनिफॉर्म स्पियर नाहीये पण न्यूमरिकलच्या बाबतीत एक्झाम्पलच्या बाबतीत हा होमोजिनियस युनिफॉर्म स्पियर आहे असं म्हणलं जातं अर्थ हा युनिफॉर्म स्पियर युनिफॉर्म किंवा होमोजिनियस वापरतो होमोजिनियस म्हणजे एक जिनसी असं म्हणतात म्हणजे त्याची घनता सगळी काय असेल सेम असेल तर असं जर असेल तर मास व्हॅल्यू घनता आणि आकारमान यांचा गुणाकार कारण घनता कशी दिली जाते वस्तुमान भागिले आकारमान मास भागिले वॉल्यूम म्हणून मास बरोबर कसं लिहितात घनता गुणिले वॉल्यूम म्हणजे आपण रो इन टू व्ही आणि मग हा फॉर्म्युला याच्यात जी बरोबर जी अपॉन आर स्क्वेअर इन टू रो इन टू वॉल्यूम स्पियर गोल आहे गोलाच्या त्रिज्या जर आर असेल तर याचं आकारमान किती असतं 4/3 πr³ आपण फॉर्म्युला लक्षात ठेवायचा नेहमी लागणारा फॉर्म्युला बऱ्याच ठिकाणी लागेल गोलाचं गोलाचं व्हॉल्यूम आकारमान
गोलाचं म्हणजे स्फियर, स्फियरचा परिमाण, स्फियरचं व्हॉल्यूम 4 बाय 3 पाय आर क्यूब. त्यातला आर स्क्वेअर आणि आर स्क्वेअर कॅन्सल होतो, एकच आर शिल्लक राहतो. आप 4 बाय 3 पाय पुढे घेतला, 4 बाय 3 पाय पुढे घेतला, त्याच्यानंतर जी रो आणि एक आर हे इथलं ऍक्सलरेशन कुठलं सरफेस तोच फॉर्म्युला. पण सगळे आपण कशामध्ये दिला, डेन्सिटीमध्ये दिला. आणि डेन्सिटीमध्ये कधी लिहायचं, जर तुम्हाला स्फिअर कसा सांगितलं असेल, होमोजिनियस युनिफॉर्म तरच लिहायचं आहे. या पद्धतीनं हा फॉर्म्युला डेन्सिटी सगळे इन टर्म्स ऑफ डेन्सिटी. पण आता ऑब्जेक्ट मी इथं नेला, कुठे नेला, ऍट डेप्थ डी. आता डेप्थला नेला, मग आता इथलं जे ऍक्सलरेशन असणार, इथलं ऍक्सलरेशन कोणामुळे आहे, या मासमुळे आहे. आता इथलं ऍक्सलरेशन कोणामुळे असणार, तर या मासमुळे असणार नाही, कारण एवढंच मास आता हा स्फिअर छोटा झाला. मग याची रेस किती असेल आता, तर आर माइनस डी असेल. किती, या आर मधून हे जे टोटल आर आहे, या आर मधून काय केला, डी कमी केला, तर आर मायनस डी एवढ्या अंतरावरती तो ऑब्जेक्ट आलेला आहे या मास पासून. याचा अर्थ ह्या छोट्या ज्या स्फिअरची रेस आर मायनस डी आहे तेवढ्या स्फिअरचं मास काय असेल, तात्पुरती एम डॅश. मोठ्या स्फिअरचं मास एम आहे, तर छोट्या स्फिअरचं मास एम डॅश. तर या एम डॅशमुळं असणारं ऍक्सलरेशन किती असेल, तर जी कारण ग्रॅव्हिटेशन फोर्स कुणामुळे तयार होतो, मास मग. आता मोठा स्पीड घेतला मास मोठा, छोटा स्पीड घेतला मास छोटा, मास बदलला की फोर्स बदलला, फोर्स बदलला की ऍक्सलरेशन बदलणार. आणि मग डेथचं ऍक्सलरेशन किती घेऊया आपण, झिरी. तर मग इथे डीचा फॉर्म्युला पाहिला, झिरी हा जसा आपण सेंटर पासून आर अंतरावरचा लिहिला, तर सेंटर पासून आर माइनस डी अंतरावरचा लिहायचं असेल, तर सिमिलरली ऍट डेप्थ डी दॅट इज फ्रॉम द सेंटर ऑफ अर्थ ऍट डिस्टन्स आर माइनस डी ऍक्सलरेशन ग्रॅव्हिटी इज 4 बाय 3 पाय झिरी रो आर माइनस डी. हे किती अंतरावरचं आहे, आर अंतरावरचं आहे. तर हे किती अंतरावरचं आहे, आर माइनस डी आहे. तर हा फॉर्म्युला 2 आणि हा फॉर्म्युला 1. आणि आता इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2 डिवाइडिंग इक्वेशन बाय इक्वेशन 2 कॅन राईट डाऊन काय मिळेल पाहता, जी अपॉन जी बरोबर 4 बाय 3 पाय जी रो आर माइनस डी डिवाइड जी भागिले जी म्हणजे जिकडचं काय करे 4 बाय 4 पाय झी रो आर. हा 4 बाय 3 सगळा फॅक्टर कॅन्सल होतो, सगळा फॅक्टर कॅन्सल होतो, राहतो फक्त काय इथं वरती राहतो आर माइनस डी आणि राहतो आर म्हणजेच आर ऑन आर माइनस डी ऑन आर छेद वेगळा केला म्हणजेच 1 माइनस डी आपण जी डी अपॉन जी डावी बाजू आहे, जी डी अपॉन जी डावी बाजू आहे, म्हणून जी डी बरोबर काय देतात जीडी बरोबर हा भागिले टू तिकडे गेला गुणिले इंटू रॅपिड वन मायनस डी एफ ऑन आर किंवा जी इंटू रॅपिड आर माइनस डी एफ ऑन आर. हा जो फॅक्टर तो ऍक्च्युअली असा आहे. सो दिस इज एक्सप्रेशन, दिस इज एक्सप्रेशन फॉर द ऍक्सिलरेशन ग्रेव्हिटी ऍट द डेप्थ डी बिलो द सर्फेस ऑफ अर्थ. अर्थ सर्फेस पासून किती खोल गेला आपण डेप्थ डी ला, तर त्याचं ऍक्सिलरेशन किती असेल, जी डी असेल. सर्फेस किती आहे, जी आहे. मग ह्या दोघांमध्ये मोठं कोल कसं ठरवायचं, तर फॉर्म्युला मांडण्यासाठी काय काय केलं आपण. सर पहिल्यांदा सरफेस ऍक्सलरेशन म्हणतात, सरफेस ऍक्सलरेशन काय म्हणतो फॉर्म्युला, आपण डायरेक्टली लिहू 4 बाय 3 पाय आर क्यूब सॉरी 4 बाय 3 पाय झी रो आर हे सरफेस. त्यासाठी फॉर्म्युला काय होतं आपला, झी बरोबर झी एम अपॉन आर. इथं मास काय केलं, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी, मग डेन्सिटी व्हॉल्यूमची व्हॅल्यू काय झाली 4 बाय 3 पाय आर क्यूब. सोडवलं तर एवढा फॉर्म्युला राहतो. हा फॉर्म्युला पहिला, हे जसं सरफेस सेंटर पासून आर अंतरावर, तर सेंटर पासून डेप्थ डी म्हणजे सेंटर पासून आर माइनस डी अंतरावरचा फॉर्म्युला हा राहील. सरफेस पासून डेप्थ डी ला म्हणजे सेंटर पासून आर माइनस डी एवढ्या अंतरावर ऍक्सलरेशन किती असेल, जी डी बरोबर 4 बाय 3 पाय झी रो आर माइनस डी. इक्वेशन 2 इक्वेशन 1 जी डी अपॉन जी मी दुसऱ्याला पहिल्याने भागेल. इक्वेशन 2 ला इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने भागतो, डिवाइडिंग इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1 जी अपॉन जी इज इक्वल दिस डिवाइडेड बाय दिस. यातला 4 बाय 3 पाय झिरो कॅन्सल होतो, आर मायनस डी अपॉन आर एवढा राहतोय. आणि आर मायनस डी अपॉन आर छेद वेगळा केला, आर अपॉन आर मायनस डी अपॉन आर, आर अपॉन आर 1 डी अपॉन आर म्हणजेच 1 इन ब्रॅकेट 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 1 मायनस डी अपॉन आर. आणि हा भागिले जो जी आहे जी अपॉन जी डी अपॉन जी, त्यातला भागिले इकडे कुणी केला, जी डी बरोबर जी इंटू 1 मायनस डी अपॉन आर म्हणजे जी डी इज इक्वल टू 1 मायनस 1 मायनस जी इंटू ब्रॅकेट 1 मायनस डी अपॉन आर म्हणजेच काय असतो, तर आर मायनस डी अपॉन आर कसंही ठेवा. तर हा डेप्थसाठीचा फॉर्म्युला आहे. आता बघूया डेप्थ वाढल्यानंतर जी वाढतो का कमी होतो. जर डेप्थ झिरो ठेवली, डेप्थ झिरो ठेवली तर काय फॉर्म्युला आहे बघा,
0 भागिले r कुठल्याही 0 कुठल्याही संख्येने भागले 0 च आहे ना 0 / 8 0 1 - 0 0 1 - 0 1 1 * g इथे जर आहे मग g बरोबर g हे डेप्थ 0 म्हणजे सरफेसला आपण सरफेसला एक्सेलरेशन किती असतं g च असतं आता तुम्ही डेप्थ घेतली किती घेतली r सेंटरला गेले एकदम इथंच गेला डेप्थ किती का r डेप्थ ची सगळ्यात जास्त व्हॅल्यू कुठे पडेल डेप्थ अशी मोजणार नाही सेंटर पण तेच मोजणार ना याचा डेप्थ ची सगळ्यात जास्त व्हॅल्यू r असेल तर r / 0 सॉरी r / 1 1 - 1 0 0 * g 0 म्हणजे डेप्थला किती होते 0 सरफेसला एक्सेलरेशन 9.8 आणि डेप्थला किती सेंटरला किती होते 0 याचा 9.8 पासून इथं पण काय होत कमी होत जातं आता मग आपण कमी होत जातं म्हणजे व्हॅल्यू घेऊया b बरोबर 4r यू काय करायचे d बरोबर 4r 4r घेतला d बरोबर जर 4 सॉरी 4r असेल तर d ची व्हॅल्यू सगळ्यात जास्त r मग r / 2 असेल r / 4 असेल r / 4 1/4 अर्चरेश 1/4 आणि अर्चरेश 4,6400 असेल तर ही किती असेल 1600 16 चौक 64 म्हणजे 1600 किलोमीटर 1600 किलोमीटर एवढ्या अंतर म्हणजे r / 4 एवढ्या डिस्टन्स वरती डेप्थ वरती काय असेल तर g बरोबर काय आहे बघा आता इथं व्हॅल्यू काय ठेवणार आहे आपण g d बरोबर g इंटू ब्रॅकेट 1 मायनस d अपॉन r बीच व्हॅल्यू आर बाय फोर कॅन्सल 1 मायनस 1 4 किती राहतो 3 4 किती राहतो 3 8 याचा अर्थ 3 4 म्हणजे 0.75 3 चतुर्थांश म्हणजे जी ची व्हॅल्यू काय झाली 0.75 आहे 100 नाही आली म्हणजे जी इथं 1 होता इथे गुणिले 1 आहे इथे गुणिले 0.75 झाला आता जर तुम्ही बनाव ठेवलं आर बरोबर सॉरी डी बरोबर आर बाय टू नेहमी लिहिलं आपण सेंटर आणि सरफेसेस म्हणजे डिस्टन्स एवढ्या अंतर आर बाय टू एवढ्या अंतरावर लिहिला तर काय होईल जी डी बरोबर जी इन ब्रॅकेट 1 मायनस डी डी असेल आर बाय टू अपॉन आर आर वन आर कॅन्सल होतो 1 मायनस 1 हाफ 1 मायनस 1 हाफ 1 हाफ जी 1 हाफ म्हणजे जी बाय टू म्हणजे पहा आता कसं होतंय तर जी डी 0 असेल तर जी ची व्हॅल्यू मॅक्सिमम आणि आपण डी ची व्हॅल्यू सगळ्यात जास्त घेतली मॅक्सिमम मॅक्सिमम डेप्थ तर जी ची व्हॅल्यू 0 होती आणि याच्यामध्ये जर तुम्ही 1/4 ला गेलात एक चतुर्थांश रेडियसला गेलात तर त्याची व्हॅल्यू 3/4 झाली 1/2 ला गेलात तर व्हॅल्यू जी बाय टू झाली याचा अर्थ सरफेस व्हॅल्यू जी आहे सरफेसला एच सॉरी डी 0 असताना 0 जी आहे डी बरोबर आर बाय 4 असेल तर व्हॅल्यू 0.75 जी आहे डी बाय 2 ला असेल आर बाय 2 ला असेल तर 0.5 जी आहे 1 हा म्हणजे 0.5 जी आहे आणि डी बरोबर आर असेल तर व्हॅल्यू किती आहे 0 आहे इथं 1 आहे 1 आहे इथं 0.75 इथं 0.5 आणि इथं 0 आहे 0 आहे याचा हा फॅक्टर कमी होत जातो म्हणजे जी व्हॅल्यू काय होत जाते कमी होते पण कशी कमी होते युनिफॉर्मली हे जसं ज्या प्रमाणात वाढत जाईल त्याप्रमाणे हे काय होत जातं कमी होत जातं म्हणजे युनिफॉर्मली कमी होतं मग सांगितलं आपण जसे हाईक वाढेल तसं हा जी कमी होतो पण कसा कमी होतो नॉन युनिफॉर्मली तसं आता इथं तसं नाही आहे जसं आपण सरफेस पासून आज जाऊया बघा का मग आजचा ग्राफ परत जातो आता सरफेस इथे घेतला आजचा सरफेस इथे आहे इकडे असणार हाईट आणि इकडे असणार आहे डेप्थ हे असेल सेंटर इथे एक्सेलरेशन किती येणार सेंटरला 0 आणि इथे किती असणार आहे मॅक्झिमम किती असेल मॅक्झिमम 9.8 इथे मॅक्झिमम आणि आता जर सरफेस पासून आपण आज जाऊ तसं हा काय म्हणत जातो कमी होत जातो सेंटरला किती होतो 0 म्हणजे हा डेप्थचा इफेक्ट ऍज डेप्थ इन्क्रीजेस एक्सेलरेशन ऑफ ग्रॅव्हिटी डिक्रीजेस अँड वेन वी रीच द सेंटर ऑफ अर्थ एक्सेलरेशन बिकम्स 0 आणि सरफेस पासून आपण जर वरती जाऊ तसं एक्सेलरेशन काय होत जातं कमी होत जातं कसं कमी होत जातं नॉन युनिफॉर्मली तर हा एक ग्राफिकल पार्ट असेल दिस इज अ ग्राफिकल व्हेरिएशन हा एक आपला मुद्दा असेल अन्यथा मग या ठिकाणी ऍक्सलरेशन ग्रॅव्हिटी चा इफेक्ट ऍक्सलरेशन ग्रॅव्हिटी वरती डेप्थ आणि हाईटचा इफेक्ट दाखवणार हा ग्राफ असेल मग तुम्हाला ग्राफिकल व्हेरिएशन किंवा ग्राफ विचारलेला आहे अगदी नीटच्या एक्झाम मध्ये पण विचारलाय सीटीच्या एक्झाम मध्ये पण विचारलाय ग्राफ पण विचारले व्हॉट इज द ग्राफ शोईंग द व्हेरिएशन ऑफ जी विथ रिस्पेक्ट टू डेप्थ अँड हाईट डेप्थ अँड हाईटनुसार जीचं व्हेरिएशन कसं असतं कसं ग्राफ असतो म्हणजे ग्राफ तुम्हाला वेगळे दिले जातील त्यातला हा करेक्ट ग्राफ असेल म्हणजे असा चालणार नाही अर्थ असा नाही चालणार
तर तो असाच पाहिजे इकडे पण तुम्हाला असा किंवा असा दाखवला आहे स्ट्रेट आणि हा कर्व हा युनिफॉर्म तर हा नॉन युनिफॉर्म असतो आणि मग मगाशी सांगितलं आपण जर आपण ते बरोबर आ ठेवलं तर ऍक्सिलरेशन किती असतं ऍट द सेंटर ऑफ अर्थ लक्षात ठेवा ऍट द सेंटर ऑफ अर्थ अर्थच्या सेंटरला म्हणजे डेप्थ डी बरोबर आर ऍक्सिलरेशन किती असते झिरो असते वेट किती असतं वेट म्हणजे एम जी जी झिरो म्हणजे वेट झिरो वेट झिरो म्हणजे ग्रॅव्हिटेशन फोर्स सुद्धा झिरो असतो इथं ग्रॅव्हिटेशन फोर्स झिरो असणार आहे आपण जर अख्खा कुठला ऑब्जेक्ट जर सेंटर म्हणजे आपल्यावरती ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे पण तो फोर्स झिरो कुठं होणार आहे सेंटर ऑफ अर्थला आपल्यावरती आता आपल्याला वेट आहे पण आपलं वेट इथं किती होणार आहे झिरो होणार आहे तर ऍट द सेंटर ऑफ अर्थ वेट ऑफ द ऑब्जेक्ट इज झिरो ग्रॅव्हिटेशन फोर्स ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इज ऑल्सो वेट म्हणजेच ग्रॅव्हिटेशन फोर्स हा काय होतो त्या ठिकाणी झिरो होतो जिथं फोर्स नसतो तिथं पोटेन्शियल एनर्जी असते असं म्हणतात तिथे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल सुद्धा झिरो असते असंही पुढे सांगितलं जाईल या पद्धतीनं इफेक्ट ऑफ डेप्थ ऑन जी हा भाग असेल इथंपर्यंत आपण अल्टिट्यूड आणि डेप्थ याचा इफेक्ट सांगितला याच्यानंतरचा जो पुढचा भाग आहे आपण पुढच्या वेळेस सुरू करणार आहोत थँक्यू